नमस्कार मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे। बघा आजचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ काय आहे। प्रादेशिक विद्या प्राधिकरण अमरावती यांनी एक ॲप लॉन्च केलेलं आहे नुकतंच आज, आणि LOs SmartQ असं त्या ॲपचं नाव आहे। प्ले स्टोरवरती सध्या उपलब्ध आहे आणि तिथून जर डाउनलोड नाही झालं तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते लिंकद्वारे देणार आहे, तिथूनसुद्धा तुम्ही ते इन्स्टॉल करून घ्यायचं। आणि या ॲपमध्ये काय तर अध्ययन, निष्पत्ती व न्यास याच्या धर्तीवर आधारित काही प्रश्न प्रकार दिलेले आहेत आणि भरपूर अशी विद्यार्थ्यांसाठी माहिती आहे आणि शिक्षकासाठी सुद्धा हे महत्त्वपूर्ण ॲप आहे। तर प्रत्येक शिक्षकांकडे हे असणं आवश्यक आहे। तर हे कसं वापरायचं याच्या संबंधी सर्व माहिती आपण डिटेल या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका। तर चला व्हिडिओ सुरू करूया। तर बघा, आपल्याला LOs SmartQ अशा प्रकारचं एक ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे। आता हे ॲप तुम्हाला प्ले स्टोरमध्ये सहजासहजी मिळणार नाही, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जी लिंक देईल ती लिंकवरून तुम्ही ते डाउनलोड करून घ्यायचं। आता हे ॲप ओपन केल्यानंतर बघा कशा प्रकारे ते आपल्याला उपयोगी पडते, आपण जाणून घेऊया। बघा, ओपन केल्यानंतर आपल्याला इथं काय म्हणते, स्टुडंट लॉग इन, साइन इन आणि नो अकाउंट एट साइन अप, म्हणजे आपलं अकाउंट नाही आहे तर आपल्याला नवीन अकाउंट इथं बनवायचं आहे। आता नवीन अकाउंट बनवताना आपल्याला बघा काय काय माहिती विचारते। हे इथं हे म्हणते आपलं नाव टाका। बघा, नाव टाकायचं, त्यानंतर ईमेल ऑप्शनल, आपल्याला ईमेल टाकावा लागतो, ईमेल आवश्यक आहे। नंतर आपला कॉन्टॅक्ट नंबर सिलेक्ट करून तो इथं टाकायचा असतो। नंतर आपला डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे। बघा, आपला जिल्हा जो असेल तुमचा तो जिल्हा तुम्ही इथं टाकायचा। जिल्हा टाकल्यानंतर तो तालुका निवडायचा आहे आपला। आता कोणता तालुका आहे तो झालं। तालुका निवडल्यानंतर बघा इथं आपल्याला आपली शाळा निवडायची आहे। आपल्या तालुक्यामध्ये आपली कुठली शाळा आहे ती शाळा इथं सर्व दाखवते। आता माझी शाळा जिल्हा परिषद शाळा आहे, तर मी माझी शाळा इथं निवडतो। बघा, आपल्या तालुक्यातील इथं आपण आपल्या सर्व शाळा इथं आपल्या तालुक्यात जेवढे शाळा आहेत त्याच्यामध्ये तुमच्या आपल्या जिल्हा परिषद असतील किंवा खाजगी संस्था असतील किंवा कॉन्व्हेंट असतील, अशा सर्व शाळांची यादी इथं हे ज्यांचं LOs रजिस्टर आहे त्या शाळांची यादी इथं हे आपल्याला दाखवते आणि त्यातून आपण आपली शाळा चूज करायची। बघा, माझी शाळा मी इथं निवडली। नंतर आता शाळा निवडल्यानंतर आपला क्लास म्हणजे वर्ग निवडायचा आहे। आता माझा वर्ग मी निवडला। नंतर बघा, सिलेक्ट मीडियम, आता तुमचं इंग्रजी असेल किंवा मराठी असेल तर तुम्ही तो निवडू शकता। आता माझं मराठी निवडतो आणि आता ही माहिती भरल्यानंतर आपण इथं क्रिएट अकाउंटवर क्लिक करायचं। बघा, क्रिएट अकाउंटवर क्लिक केल्यानंतर इथं काय म्हणते, एंटर युअर 6 डिजिट OTP, आणि तो OTP यायला बराचसा वेळ लागतो, आपल्याला वाट पाहावी लागते। जर OTP आला नाही तर लगेच विंडो बंद करू नये, कारण OTP यायला भरपूर वेळ लागतो, तर आपण तोपर्यंत वाट पाहायला हवी। तर बघा, लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारे त्याचा इंटरफेस दिसतो। वरती सिम्बॉल येतो आपल्या विद्या प्राधिकरण अमरावतीचा, त्यानंतर आपला कॉन्टॅक्ट नंबर जो टाकला तो येतो, नंतर ईमेल येतो आणि परत एक OTP आपल्याला इथं टाकायचा असतो, तो परत एक OTP येतो। त्यासाठी सुद्धा आपल्याला थोडी वाट पाहावी लागते, लगेच विंडोज बंद करू नये। बघा, OTP टाकल्यानंतर परत अशा प्रकारचं पेज ओपन होते। इथंसुद्धा प्रादेशिक विद्या प्राधिकरणचा सिम्बॉल येतो आणि खाली नाव येते LOs SmartQ असेसमेंट आणि स्टार्ट एक्झाम। बघा, स्टार्ट एक्झाम, नंतर होम एक्झाम, रिझल्ट, माय प्रोफाईल, लॉगआउट। आता सर्वप्रथम आपण इथं माय प्रोफाईलवर क्लिक करून आपण आपली प्रोफाईल बनवून घ्यायची आहे। बघा, ही आता अपडेट प्रोफाईल, आता इथं फोटोसुद्धा आपण अपलोड करू शकतो। आता हे आपली प्रोफाईल अपडेट करून टाकायची। बघा, आता अपडेट प्रोफाईल झालेली आहे। आता बॅक जायचं, म्हणजे नंतर बघा आता याच्यामध्ये काय ऑप्शन येतात, होम येते। आता होमवर क्लिक केलं तर बघा काय येते, एक्झाम, रिझल्ट। आता आपण स्टार्ट एक्झामवर क्लिक करायचं। बघा, स्टार्ट एक्झामवर क्लिक केल्यानंतर बघा, क्लास सेकंड, क्लास थर्ड, 4, 5, 6, 7 आणि 8, म्हणजे येतात 2 ते 8पर्यंत हे ॲप चालते। पहिल्या वर्गापासून नाही आहे। आता बघा, दुसरा वर्ग, आता दुसऱ्या वर्गावर मी माझा दुसरा वर्ग रजिस्टर केलेला आहे। आता दुसऱ्या वर्गावर क्लिक केल्यानंतर काय येते पाहू आपण। बघा, दुसऱ्या वर्गावर क्लिक केल्यानंतर सूचना येतात। सदर चाचणीचे प्रश्न अध्ययन निष्पत्तीवर आधारित आहेत, आपण प्रतिमा झूम करू शकता। सदर चाचणी नकारात्मक गुणदान नाही, प्रत्येक चाचणीला ठराविक वेळेची मर्यादा असल्याने त्यानुसार चाचणी सोडवण्याचा प्रयत्न करावा। म्हणजे बघा, याच्यामध्ये चाचणी आहे आणि ती चाचणी विद्यार्थ्यांना आपण सोडायला देऊ शकतो अशा प्रकारे मोबाईलवर। आणि बघा, तर त्याची सर्व डिटेल आहे की चाचणी 20 प्रश्नाची असेल, प्रत्येक प्रश्न 1 गुण असेल आणि हे प्रश्नपत्रिका अध्ययन निष्पत्तीवर आधारित असेल आणि आपल्याला या ॲग्रीवर क्लिक करायचं आहे। बघा, ॲग्रीवर क्लिक केल्यानंतर विषय येतात, इंग्लिश, मराठी, मॅथ्स, सायन्स,
सायन्स, EVS म्हणजे विषय आहेत. आता आपण मराठीवर क्लिक करू. बघा मराठीवर क्लिक केल्यानंतर आर यू शुअर डू यू वॉन्ट टू कंटिन्यू, आपण स्टार्टवर क्लिक करायचं. स्टार्टवर क्लिक केल्यानंतर बघा सॉरी नो क्वेश्चन फाउंड, क्लोज, म्हणजे दुसरीचे प्रश्न सध्या तरी यात अपडेट झालेले नाही आहेत. तर आपण तिसरा वर्ग निवडू. तिसरा वर्ग बघा परत इथे ॲग्रीवर क्लिक करायचं आणि मराठीवर क्लिक करायचं. बघा डू यू वॉन्ट टू कंटिन्यू, परत स्टार्टवर क्लिक करायचं. बघा तिसरा वर्ग ओपन झाला. आता बघा काय आलं, इथं एक उतारा आला, त्याला टायमिंग आलेला आहे. हा उतारा आपण विद्यार्थ्यांना वाचायला द्यायचा उतारा, आणि त्यानंतर त्याच्या खाली प्रश्न आहेत. बघा उतारा काय, मुसळधार पावसाने संपूर्ण वरोरा परिसर जलमय झाला. दुपारी 4च्या सुमारास पाऊस सुरू झाला. सुरुवातीला बुरबुर पाऊस होता. 5 वाजेपर्यंत पावसाचा जोर इतका वाढला की बसस्थानकाचा परिसर, चंद्रपूर रस्ता, शिक्षक वसाहत या सर्व भागात तुडूंब पाणी भरले. संपूर्ण जुलै महिना कोरडा गेल्यामुळे वरोरेकर पावसाची वाट पाहत होते. आज पाऊस येईल असा अंदाज नव्हता, त्यामुळे छत्र्या, रणकोट, बारदाने घरीच ठेवून कामावर गेलेले लोक, शाळेत गेलेली मुले आपापल्या ठिकाणी अडकून पडली होती. सायंकाळी 6:30 वाजता पावसाचा जोर ओसरल्याने लोक घरी परतू लागले. वरोरा तालुक्यात इतका पाऊस असताना शेजारच्या भद्रावती तालुका व चंद्रपूर इतर भाग कोरडाच राहिले समजते. उद्या दुपारपर्यंत संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. अशा प्रकारचा हा पॅसेज आहे. हा आपण विद्यार्थ्यांना ठळक वाचायला द्यायचा, जेणेकरून ते मोठ्याने स्पष्ट वाचतील. नंतर खाली प्रश्न बघा काय, वरील उतार्यात किती गावांची नावे आलेली आहेत. म्हणजे आता उतारा वाचल्यानंतर आपल्याला समजेल की आता याच्यामध्ये किती गावं आलेले आहेत. बघा किती गावाचा उल्लेख आलेला आहे. तर आणि त्याच्यातील प्रश्नावर आपण क्लिक करायचं आहे आणि नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. आता बघा समजा एखादा प्रश्न चुकला, समजा आता आपण चुकीचा पर्याय निवडला, तर हे नेक्स्टवर काय दाखवते. आपण समजा आता 4वर क्लिक केलं आणि नेक्स्टवर क्लिक केलं. बघा ते निगेटिव्ह असलं तरी ते आपल्याला घेते, कारण ते शेवटी प्रश्न गुणदान करताना आपल्याला समजेल. अशा प्रकारे आपण आपल्याला याच्यामध्ये भरपूर असा सराव करता येतो विद्यार्थ्यांचा उतार्याद्वारे. उतारा वाचून असं भरपूर असं याच्यामध्ये आपल्याला याच्यामध्ये मॅटर आहे. आता बघा नंतर आपण हे आता हा उतारा प्लीज कम्प्लीट एक्झाम फर्स्ट, आपण बॅक किती करायचा प्रयत्न केला तरी आपल्याला ही चाचणी पूर्ण सोडवल्याशिवाय इथं बॅक जाता येत नाही, म्हणजे आपल्याला बॅक जाता येत नाही. तर अशा प्रकारे आपण हे मराठीचे स्वाध्याय विद्यार्थ्यांना सोडायला देऊ शकतो. त्यानंतर आपण आता चौथा वर्ग निवडू. चौथ्या वर्गात काय बघा, चौथ्या वर्गावर आपण क्लिक केल्यानंतर परत ॲग्रीवर क्लिक करायचं आणि आता विषय आपण घेऊ इंग्लिश, म्हणजे इंग्लिशमध्ये काय येते. बघा परत इथं स्टार्टवर क्लिक करायचं आणि बघा इंग्लिशमध्ये सुद्धा तशाच प्रकारे मॅथ्सचे किंवा अध्ययन निष्पत्तीवर आधारितचे प्रश्न आहेत. बघा टेक द नेम ऑफ पर्सन हू हॅज गॉट भारतरत्न फॉर स्पोर्ट्स. याला टायमिंग आहे बघा 39 मिनिटाचा आणि आपल्याला सोडवायचं आहे की कुणाला भारतरत्न इथं मिळालेलं आहे यापैकी. तर आपल्याला ते चूज करायचं आणि नेक्स्टवर क्लिक करून आपण ही चाचणी आपल्याला पूर्ण करायची आहे. म्हणजे आता बघा खेळामधील भारतरत्न कोणाला, आपण सचिन तेंडुलकर क्लिक करायचं आणि नेक्स्टवर क्लिक करायचं. नंतर फाइंड आउट द मिनिंग ऑफ चाइल्ड. म्हणजे मुलाचा याच्यातील अर्थ कोणता येतो, कसला शब्द चाइल्डला समानार्थी आहे, तर आपण निवडायचं किड, नेक्स्ट करायचं. अशा प्रकारे आपल्याला हे प्रश्न 20 प्रश्न इथं सोडायचे असतात. सोडवल्यानंतर ते मार्क गुण दाखवते आणि हे अपडेट राहते. म्हणजे आपण विद्यार्थ्यांना भरपूरसा मॅथ्सच्या प्रश्नाचा इथं ऑनलाईन सराव देऊ शकतो. यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याकडे टॅबलेट असणं आवश्यक आहे. सर्व शाळांमध्ये ऑलरेडी ही सुविधा आहे. तर आपण अशा प्रकारे मुलांना ऑनलाईन टेस्टचा या ॲपद्वारे त्यांना प्रत्यक्ष अनुभव देऊ शकतो. म्हणजे निश्चितच हे विद्या प्राधिकरण अमरावतीने एक चांगल्या प्रकारचं एक दर्जेदार ॲप लॉन्च केलेलं आहे. प्रत्येक शिक्षकाकडे हे असणं गरजेचं आहे आणि याचा वापर करणं गरजेचं आहे. म्हणजे तेव्हाच आपण खरे टेक्नोसेवी बनणार आहोत. निश्चितच महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि हे ॲप डाउनलोड करायसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल, तिथून हे ॲप तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आणि याचा वापर करायचा आहे. धन्यवाद.